Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. ज्या सकाळी दुःखद निधन झाले त्यांच्या दुःखात आम्ही बघवतो तर्फे श्रद्धांजली देतात. त्यांच्या फॅमिलीच्या दुःखात आम्ही सहभागी असतात. भाऊसाहेब बांदोडकरांच्या मंत्रिमंडळातले मंत्री व पक्षाचे म्हणून त्यांचे कार्य उल्लेखनीय असले आणि त्याच्यानंतर सुद्धा मी केन्नाय तांकां विचारलें कितें विचारल्यार ते बरे भशेन आमकां मार्गदर्शन करताले. आनी आज पर्यंत एक कडेन रावन एकाच जाग्यार रावन तांणी हें समाजात खूब बरीं कार्य केल्लें आसा आनी समाजात आज खरी गरज अशा व्यक्तींची आशिल्ली ती भरून काडप आज खूब कठीण आसा. भाऊसाहेब बांदोडकर ते वांगडा आता 1972 ते आमचे कलीग युनियन मिनिस्टर शशिकला बांदोडकर स्टेट मिनिस्टर साधारण 6 विभागात कलीग एकदम स्वच्छ आणि अशी तऱ्हेन तुम्ही आपले कारकीर्द पर्यवेक्षण झालेली डोळ्या खातीर भरपूर काम